उपवासासाठी खमंग, पौष्टिक आणि झटपट बनणारा हा पदार्थ. फक्त उपवासालाच नाही, इतर वेळेससुद्धा आपण हा नाश्त्याला आवर्जून खाल्ला पाहिजे. म्हणजेच राजगिऱ्याचे थालीपीठ. बनवण्यासाठी फक्त 5 मिनिटं लागतात. 30 साबुदाणा खिचडी आणि भगर, आमटी खाऊन कंटाळा आला असेल, तर दही असू द्या किंवा शेंगदाण्याची उपवासाची चटणी आपण बनवून त्यासोबत हे खमंग असे थालीपीठ खाऊ शकतो. तर हे थालीपीठ बनवण्यासाठी एक मोठ्या साईजचा बटाटा आधी वाफवून घेतलेला होता. हा उकडलेला बटाटा किसून घ्यायचा किंवा आपण त्याला स्मॅश केलं तरीही चालतं. थालीपीठामध्ये जर आपण बटाटा ॲड केला तर आपले थालीपीठ जास्त वातड होत नाहीत, खाताना खूप जास्त ड्राय लागत नाहीत आणि बटाट्यामुळे त्याला छान असा खमंगपणासुद्धा येतो. बऱ्याच ठिकाणी कच्चा बटाटा किसून तोही ॲड करतात, त्यामुळे थालीपीठ थोडेसे क्रिस्पी असे बनतात. उकडलेल्या बटाट्यामध्येच आपण हिरवी मिरची कट करून आपल्या चवीनुसार किंवा ह्या ठिकाणी आपण हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा ॲड करू शकतो. मीठ आपल्या चवीनुसार आणि जिरेपूड किंवा जिरे थोडेसे ओबडधोबड क्रश करून ॲड करायचे. उपवासाला जिरे खात नसताल तर आपण स्किपही करू शकतो. आणि अर्धा वाटी शेंगदाण्याचा जरा जाडसर असा कूट ॲड करायचा, त्यामुळे थालीपीठ खाताना खूप छान लागतं. ह्या ठिकाणी मी डायरेक्ट राजगिऱ्याचं पीठच वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे घरी राजगिरा असेल तर तुम्ही मिक्सरमधून त्याला बारीक पावडर करून तोही ॲड करू शकतात. असं राजगिऱ्याचं पीठ आपल्याला मार्केटमध्ये भेटतं किंवा विकत आपल्याला मार्केटमध्ये उपवासाची भाजणीसुद्धा भेटते. तीसुद्धा तुम्ही ह्या शेंगदाण्याचा कूट आणि बटाट्याच्या किसमध्ये ॲड करून भाजणीचे थालीपीठसुद्धा बनवू शकता. ह्या ठिकाणी सर्व मिक्सरमध्ये मी 1.5 वाटी राजगिऱ्याचं पीठ ॲड केलं होतं आणि थोडंसं लाल तिखट ॲड केलं होतं, कारण हिरवी मिरचीने छानपैकी स्पायसीपणा आला नसता, म्हणून थोडंसं लाल तिखट आपल्या चवीनुसार ॲड करायचं किंवा स्किप केलं तरीही चालतं. आणि पहिल्यांदा सुरुवातीला बटाट्यामध्येच हे पीठ आपण मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीलाच पाणी बिलकुलही ॲड करायचं नाही. बऱ्याच वेळेस बटाटा खूप जास्त चिकट असेल तर आपल्याला पाणी ॲड करण्याची गरजसुद्धा पडत नाही. तर मी सर्व बटाट्यामध्ये आधी पीठ मिक्स करून घेतलं. नंतर गरजेनुसार खूप थोडं असं पाणी मला लागलं ते मी ॲड करून त्याचं पीठ मळून घेतलं. थालीपीठाचं पीठ थोडंसं चिकट आणि ओलसरच असतं. आपल्याला हे थालीपीठ थापून करायचे आहेत. जर कोणाला धपाट्यासारखे लाटून करायचे असतील तर थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं, म्हणजे त्याच्यामध्ये चिकटपणा कमी येतो आणि लाटताना थोडंसं राजगिऱ्याचं पीठ लावून त्याला लाटून घ्यायचं. ह्या ठिकाणी आपण थालीपीठचं पीठ व्यवस्थित मळून घेतलं. अशा प्रकारे मी बटर पेपरला थोडंसं तेल लावून घेतलं होतं. बटर पेपर नसेल तर घरातली कोणतीही प्लास्टिकची पिशवी किंवा दुधाची पिशवी असते तीसुद्धा आपण वापरू शकतो किंवा डायरेक्ट तव्यावरसुद्धा आपण हा पिठाचा गोळा घेऊन त्याला डायरेक्टली तव्यावरसुद्धा थापू शकतो. अशा प्रकारे बटर पेपरला थापताना मी हाताला थोडंसं पाणी लावलं आणि पाणी लावूनच त्याला व्यवस्थित आपलं थालीपीठ थापून घेतलं. 10 एकदम सोप्या आणि झटपट बनणाऱ्या उपवासाच्या रेसिपीची लिंक खालच्या साईडला दिलेली आहे. क्लिक करून नक्की पहा. हे उपवासाचे थालीपीठ एवढे खमंग लागतात की उपवास नसणारे सुद्धा आवडीने हे थालीपीठ करतील. उपवासालाच नाही, इतर वेळेस तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये सुद्धा खूप झटपट हे थालीपीठ बनवू शकतात. आणि राजगिरा हा आपल्या शरीरासाठी तर खूपच पौष्टिक असतो, त्यामुळे त्याचा आपल्या आहारात आपण समावेश केलाच पाहिजे. राजगिऱ्यातून भरपूर प्रमाणामध्ये मुलांना कॅल्शियम भेटतं. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की थोडंसं हाताला पाणी लावून छानपैकी थालीपीठ थापून घेतले आणि मध्ये त्याला असे छोटे छोटे होल करून घेतले, त्यामुळे थालीपीठ हे छानपैकी गॅसवर पटकन शेकून निघतात आणि आतमधून कच्चेपणा राहत नाही, कारण थालीपीठ थोडेसे जाडसर असतात, आपल्या चपातीसारखे खूप पातळ नसतात. तव्याला थोडंसं तूप लावून घेतलं होतं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याच्यावर आपले थालीपीठ सोडून घ्यायचे आणि सोबतच साईडला थोडं तूप लावायचं आणि मध्ये जे आपण होल करून घेतले त्यातही थोडं थोडं करून तूप किंवा तेलही आपण वापरू शकतो, ते सोडायचं, म्हणजे आपले थालीपीठ लवकर छानपैकी शेकून निघतात. थालीपीठ दोन्ही साईडनी उलटून पालटून छान खमंग आणि खरपूस भाजेपर्यंत आपण त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि त्याला गरज असेल त्यावेळेस थोडंसं तूप लावायचं, म्हणजे थालीपीठमध्ये छान असा सॉफ्टनेस येतो. ते जास्त उशिरा जरी खाल्ले, थंड जरी झाले तरीसुद्धा खाताना वातड लागत नाहीत आणि खूप ड्रायनेस वाटत नाही. बटाटा ॲड केल्यामुळे तसेही हे थालीपीठ आपण दिवसभर तसेच ठेवू शकतो. थँक्यू. एन्जॉय.